कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरी येथील गोहत्या घटना ताजी असतानाच दाभोळमध्ये गुरांची अवैध वाहतूक करणारा एक टेम्पो पकडण्यात आलेला आहे। दाभोळजवळ असणाऱ्या गोमरेई गावामध्ये गुरांची अवैध वाहतूक करताना एक टेम्पो पकडण्यात आलाय। दाभोळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन टेम्पो आणि चालकाला ताब्यात घेतलंय। टेम्पो आणि चालकाला दाभोळ पोलीस स्टेशनला आणल्याची माहिती आहे। मात्र यावेळी दाभोळ पोलीस स्टेशनच्या इथे मोठा जमाव एकत्र जमलाय। दाभोळ पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार चालकावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे। मात्र ही माहिती सर्वत्र पसरल्यानं मोठा जमाव दाभोळ पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झालाय। त्यामुळे पोलिसांना कारवाई करण्यास अडथळा निर्माण झालाय। दरम्यान हा जमाव रोखण्यासाठी दापोलीमधून अधिक कुमक मागवण्याची शक्यता आहे। पोलिसांनी सदर टेम्पो चालकाला ताब्यात घेऊन कारवाई करणार असल्याचं सांगितलंय। मात्र जमाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कारवाईला विलंब होत आहे। ही बातमी आम्ही आत्ताच ब्रेक केलेली आहे। या बातमी संदर्भातील सविस्तर तपशील कोकण कट्टा न्यूज वेबसाईट आणि कोकण कट्टाच्या YouTube चॅनलवरती पहा। कोकण कट्टा न्यूज, दाभोळ, रत्नागिरी। आज आता गेला नाही त्या गावातून वंचित गाडी पोहोचली त्यांच्या गाडी कमला त्यांच्या आई भावड्यांच्या ते माहिती निघून घाबरले गावाच्या लांडे गावा जे फक्त 4-5 जे आहेत त्याचे खांबा आपण केल्या दाखल करून त्याला आता पुढची प्रोसिजर आपल्याला त्याला आता कायद्याने त्याला आज टाकणं महत्वाचं आपण नाही आता आपल्याला देता येणार नाही। आपण जर कायदा हातात घेतला तर आपल्यावरती कारवाई होईल। कायदा